तुम्ही 2-3 ट्रॅक्टर आणि आजच आम्हाला माती पाहिजे. तुम्हाला किती वेळा सांगितलं मला सांगा तुम्ही. ते आमचे सगळे पोरं आपलं तुम्हाला सांगतात आणि तुम्ही आम्हाला उडवून जाता. तर तुम्हाला आता मी लास्ट सांगतोय, एक तर तुम्ही माती आजच्या आज आम्हाला 2-3 ट्रॅक्टर टाकायची, नाहीतर मग 5,000 रुपये द्यायचे सरळ. नाहीतर गाडी एक पाठवणार नाही. मग तो कोणतो मालक येऊ दे तुझा कोणतो तो तिथे आहे. आता तिथे आहे. आता नाही येणार आहे 1 तासाने. येता 1 तासानंतर येणार आहे तो. येणार नक्की नक्की. आणि तुम्हाला संध्याकाळी तुम्हाला सगळ्यांना अडवणार. चल आणखी एकेका तुमका आज धरता तुमका बरोबर. 70 माणसं आमची कामा करतात. तुम्ही रोज जाता इथे. तुम्हाला इथे थोडं माती बिती तुमच्या गाड्या आहेत वर, तुम्हाला माती बिती टाकता येत नाही. त्याला सांगा ट्रॅक्टर आहे त्यांच्याकडे 2 आणि जेसीबी पण आहे. हा तर बघता तुम्ही बरा केला चांगला असता त्यांना करतो आम्ही. तुम्ही सावकाश जावा. 4 दिवस गाडी एक सांभाळा. गाडी एक सांभाळीत चला. वस्तू सांभाळा. वस्तू सांभाळा. हे वर घेऊ द्या गाडी. रुपया अरे रांडेच्या मध्ये गाडी. वदन जवळ घेता नाम घ्या श्री हरीचे. सहज हवन होते नाम घेता पुकाते. जीवन करी जीवित्वान हे पूर्ण ब्रह्म. उदर वर्णनो हे जाणिजे यज्ञ कर्म. सीता पार्वती मध्ये जेवण करणाऱ्या ना कोणीतरी मी लिंबू फिरवलेला. दुसरं कोण चढत नाही. पाट्या सर्व झाले. हे वाटी रो हे घालता डुमली याची. काय वावटू ही काय चालली या. पाय देऊन जावं द्यावा. तुमचा झाला. तुमचं काम तर भरूच पुरते तुम्ही होता. आम्ही खाणार आहे भरणार आहे. जोडी भारी ठेवली काम असतं. आमची निवड केली आहे मीटिंग. आम्ही निवडून नेलेले आहोत. निवडा नेलेला तेच सांगतो. आप्पा मेन यो कोणतो आप्पा कॉन्ट्रॅक्टर. आप्पा कॉन्ट्रॅक्टर. ठय नाही आप्पा कसं हो नाचता यो बसवता माती या. नको असाच पंको फिरकी मारून टाकणार होतो. उगीत त्याचं नाव पंकज नाही. फिरकी बघलं कसली मारल्या ती गमेला. नाहीतर का बघ आता बघा. चल पुढे. राजू एक काम करा. तुम्ही पुढे जाऊ देवळात आणि खारट झाली का बघा. भाजी काय रे मी जास्त घालती. होय होय नाही चरबी झडवती. ते चरबी झडवती. पेट घाला पुढे जाऊ दे. गाडी लागा तेवढी टाकू. काय करू म्हणजे माझं सोपी आयडिया आहे. खोऱ्यान वडायची. इदुवाच होतली. बाबू ते पुढे वर जाऊ दे. बघा आपल्या घरमाची फळा बघा. आता बाबू आता आमचं काम करतात. बघा हे फक्त देखूसाठी मी काम करणार नाही.
बघा कसं आता इलो आहे 11 वाजता जेवणाच्या टायमिंग वर मरा होतो त्या देवळात मरा होतो. फटाफट कर तू आता इल हा होय द जेव तू आता आळा जबरदस्त करणार हो हा हे कावले हा हे कावले माका म्हणतलास मग हे वडापाव आणून गेले त्यांची यादी मला आबाची कमार जवळ इली जरा लवकर काय तर जेवण आता बघा पोटात आग पडलेली हा आबा कमार चेपूक लागलो. हो शिंदे पाणी घ्यावं चक्कर आता गमेल मागापासून दी म्हणते देतच नाही याच गमेल येतात बघा काम करता करता सगळ्यांची मस्करी चालली या. कोण रे पामने माती सपत नाही की अरे बाबा मामनो भरून हैराण झालो हा बोलाकच विसरलो. गाडी जायत त्याच्याकडनं 500 रुपये घ्यावा. तुम्ही 2-3 ट्रॅक्टर आणि आजच आम्हाला माती पाहिजे. हा तुम्हाला किती वेळा सांगितलं मला सांगा. तुम्ही ते आमचे सगळे पोरं आपलं तुम्हाला सांगतात आणि तुम्ही आम्हाला उडवून जाता. काल नाही 8 दिवसापूर्वी सांगितलेलं आहे गुरुवारी आम्ही माती टाकणार आहे म्हणून. मग तर तुम्हाला आता मी लास्ट सांगतोय एक तर तुम्ही माती आजच्या आज आम्हाला 2-3 ट्रॅक्टर टाकायची नाहीतर मग 5,000 रुपये द्यायचे सरळ. ते मालकाचं सांगू नका मालकाकडून आम्ही घेणार आहोत पण तुम्ही पण इथे काम करता ना की असं फुकट येऊन राहिल्या तिथे फुकट इथे राहिलाय की काम करताय नाही ते. अहो मजूरदार मग त्या मामाला फोन द्या मग मजूरदार कोण आहे तो बघतो मी. हा तो मामा आहे ना त्याला मामाला फोन द्या त्याच्यावर मी बोलतो. नाही तर गाडी एक पाठवणार नाही मग तो कोणतो मालक येऊ दे तुझा कोणतो. हा चल नाही तर 50 वेळा येणार ह्यांका सांगू. अरे फालतू किती करते हा येऊन घ्या खाली जाऊया. हे कोणीलो इंका हेच आडवा अरे तो येऊकच बी नाही आमच्या खाली मोटरसायकल आहे तेव्हा काही मोठं गाडी नाही आहे आमची. मोठी गाडी येणारच नाही. नाही मग ती माणसं वगैरे घेऊन यायचं ते काय लोक घेऊन घेणार. नाही ते माणसं काय ते मोटरसायकल आहे मोठ्या गाडी मध्ये मोटरसायकल मोटर ट्रॅक्टर आहे त्यांच्या ट्रॅक्टर येणार ना हा आता येणार आमचा नाही. हा ती साईड मध्ये गडकामध्ये आता आपण आता 2 दिवस ट्रॅक्टर नाही आहे तसा नाही तर कोणत्या साईड गाडीची पावती पडूची लागणार. हा काय फरक आहे आम्हाला काय करायचं आम्ही काय गाडी बंद करून येणार नाही. 3 ट्रॅक्टर आहे ना जेसीबी पण आहे जेसीबी आहे ट्रॅक्टर पण तो तिथे आहे आता तिथे आहे आता नाही येणार आहे 1 तासाने येता 1 तासानंतर येणार आहे तो. हा येणार नक्की नक्की आणि तुम्हाला संध्याकाळी तुम्हाला सगळ्यांना अडवणार चल आणखी एकेका तुमका आज धरता तुमका बरोबर 70 माणसं आमची कामा करतात. तुम्ही रोज जाता इथे तुम्हाला इथे थोडं माती बिती तुमच्या गाड्या आहेत वर तुम्हाला माती बिती टाकता येत नाही. त्याला सांगा ट्रॅक्टर आहे त्यांच्याकडे 2 आणि जेसीबी पण आहे. हा तर बघता का तुम्ही हा बरा केला चांगला असता त्यांना करतो आम्ही. हा हा तुम्ही सावकाश जावा. गाडी एक सांभाळीत चला. वस्तू सांभाळा वैती वस्तू सांभाळा. आमच्या मालकाकडे येऊ का जेवण सांगत समजाले होते आपण मी लावते बाबू काय काय भारी काम होता. मालका वर काढूनच बसला मालका वर काढलो म्हणून ह्या बाहेर चढलो मालक गेलो.
गेंडा उगीला आमका पक्याक मला भरवण्याचो हे बाबू फरसान खाऊन दे वता ती पिशी तुम्ही बोलता आमचा बापू घेणार आहे ना खाई गेलो तुम्हाला जेव्हा पिशी लागती त्यांना जो खाई गेलो थंड आणायचा फोड अरे ये धर बोला काका मग बोला का पैसा कापी थंड आणायला म्हणता थांबे फरसान घ्यावा परसान खाता पाणी आणता बघा तो बाकोड्यातल्या सगळ्यांना पाणी तोच भरता होय डंपर बर खतलंच एकटे एकट्यान घेतलं डंपर वर एवढं नको नको आम्ही जेव होणार ना आमका आम्ही आता नाही आम्ही जेवणार आहे हे आळा करणार आहे आम्ही जेवणार आहे गाड्यावाले हो पाटील फरसाणाला वेळ घालू नको 1 वाजलो अरे भाज्या ना हा ड्रेस घालून गेलो रुपो इन करून जेव किलो ओटी करून घाली काय रे इन करून जेव किलो ते हळद कुंकू आला रे अरे मी घेताय ना कोण घालता घेऊ मला देतच नाही घेऊ मग असा सांगतात मग पुन्हा नंतर घेत नाही मग बुवांचा या पट्टा नाही काय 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 संदीप पुत्रा कुठं टाकतोय मी माती टाकता माती टाकणारच टाक टाक आपटत दोपटत इल्लो मागच्या वेळी जेवढे नवरे तेवढ्यांची लग्न होय असं त्याला नवस बोला होया हा चल मग बघ जाऊ दे मला हा पोरा एवढी हल्लार खाय ना अरे काय पाहिजे थोडी पोरा नवरे तयार हो गोवे नवऱ्याची तयार क्या होती चांगलं नवस बोल पोरिंगाव समजा काय जरा गावाला एक देऊ काय आता होय ना रे काय पोरगी आहेत ते गावात बिचारी रात्रंदिवस कष्ट करतात मरतात माती टाकतात रस्त्याकडे काय जमरे समोर काय बोलतच नाही धोंड्याची माती करून टाकतात गावातले पोरगे धोंड्याची माती करून टाकतात केशव काय त्यांचा लग्न जमा काय वेळ लग्न द्या हा जमा द्या हा नवरे तर तयार हो मुंबईवाले जरी असले तर पोरगी दोन हय येऊ काय समोर तयारच आहे म्हणता नवऱ्या तयारच सदर घालू तो हॉल ठरलेला हॉल बिल सगळं ठरवलंय ना ते ह्या बाबा दादाची मुलाखत घे बोल तू काय का गावाला नाही त्याचं त्याने आपला विचार करतो आणि काहीतरी आपलं याक पटवूचा गावाला पोरगे सुखी हो गावाला काय नाही सुकी कसे हे मरतात हे माती टाकतो पप्प्या म्हणा लागा तुम्ही मटकन झाला आमच्या आपला गाठाचा पप्प्याचा पटलेला त्याचा ठरलेला कॅलम देऊन सांगते तुमका कॅलम देऊन सांगतो कॅलम देऊन पटलेला माहिती आहे हा पण असं ह्यांच्या स्वभाव नाही रागा गेलो की कामाई झाले फोन केला तर गाडी सो घालणार अरे का हा पोरा का मी एवढा काम केला 2 वाजेपर्यंत हा हे बघ बघ बाबा जेव्हा पाव रे बाबा पाव यांका अर्जंट पाव अर्जंट पाव वडा दिले आता पाव दे पाव दे म्हणा आणि भाऊ काय करणार आता मनारच घेतल्या ना आता टेम्पो कोणी भरले टेम्पो मी भरले हा तिने खुळखुळी टाकून टाकून 23 तारीख पूजा त्या दिवशी संध्याकाळी रात्री 10 वाजता नारळ आणि साखर घेऊन यायची नवस बोलाक ना बोलायचं आणि आपली जी कामं असतील ते पुस्तक आपण सांगायची लक्षात ठेवा लग्न जमत नाही ते नारळ आणि साखर घेऊन यावा आधीच घेऊन यावा नवस बोलायच्या आधीच घेऊन यावा रे झाला काम झाला थांब हे चल
हे वर घेऊन जा गाडी. ए रुपया अरे रांडेच्या मध्ये झोपडत बघ गाडी. अरे आम्ही चला आता. सम्राट लेवा बाकीचा मारा देत नेलवा. तर चला मित्रांनो आता आम्ही जॉब चाललो आणि दुपारी याच्यानंतर आता दुपारी मोठा भरपूर आहे. मेन काम हा. मेन काम हा. ए चला रुपया पत्र लागात हे सामान सगळं भरून घे बरोबर पद्धतशीर. भरून लागवायचा. तू सांभाळा. तो बघ मारायला काही मिळालं नाही का तू? कोण तो? दिवस काढू झालो. पत्र्याक सांभाळा, पत्र्याक दुखू नको. जेवणाची वाट बघत आहे. बघ आणि त्यानं वाट बघ अशी बॅनला ना ती म्हणून भाऊ. चला चला आता जेवची वडीली आहे का? रे थांबव. बाबा आता बाकी आहे आता मेन कार्यक्रम आता जेवणाचो काय करू नको. तो डाळीत पाणी आधीच ओतून तो डाळीत पाणी ओतून ठेवी. अरे समऱ्या घालून भातच येत नाही तो बघ मेदू हा. हॅलो. वदन जवळ घेता नाम घ्या श्री हरीचे सहज हवन होते नाम घेता पुकाते जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म उदर वर्णनो हे जाणिजे यज्ञ कर्म सीता पार्वती मध्ये वाटलं भाजी जेवण जेवण बनवणारा माणूस आहे. घालू हे जेवण करणारा ना कोणीतरी मी लिंबू फिरवलेला भाऊ डाळ दुसरं कोण पहिलं डाळ तरी चाललो लवकर यायची ना बाकी. हो तो बी एक चाललेलो दिसता होय ना. मेला जेवलाच नाही भांडी घासून टेकाला अरे. तर चला मित्रांनो आता जेवण वगैरे झालेलं आणि आता पुन्हा कामाक सुरुवात होय ना रे. पुन्हा कामाक सुरुवात केली आहे. अजून काय उठत नाहीत. तू गाडी स्टार्ट कर आणि फिरव पाठी वळून घे. चल चल गाडी वळून घे नाही तर चालवत नाही होत. चला चला. पंकज असताना काय या टेन्शन नाही. तो बघ आग करून टाकीत सगळ्याची. काय जमरे काय गमतच नाही बाबा गाडी. काय रे आबा थैसूनच देता भिरकावून. कमरेचं गोळो झालो आवाज वरचे. खाली येत नाही. खोला घ्या. चल रे बाबा आता हळूहळू घेऊन आम्ही चालतो पुढे. हा वली माती असल्यामुळे जाम झाला टायर बदल. तर चला मित्रांनो आता संध्याकाळचे 5:30 वाजले आणि आता माती पसरून मग चाललाव घरात जाऊचा.
तर आज चौसा दिवस होतो, श्रमदान होता. पंकजान मॉपच केल्यान बघितलाच असेल, हा लावून नुसतं करून टाकलाय. आणि हो बघा हो कोण येऊन येतं आणि परत घरात जाताना संध्याकाळची तयारी. हो बघ याची आयडिया काय ती. माझा फोटो काढ. हो का तुझंच काढतोय. हो बघ याने आयडिया बघ काय केलंय. थंय मग सीन करतो थंय थंय. हा सीन करून ठेवणार आता थंय मी बरोबर. कर तू सीन कर. अरे हो बैलो ट्रॅक्टर वालो आता बरा थांब. घेऊ गो साठी रे लागणार नाही. थांबत नाही रे का. थांबणार नाही तो. ब्रेक नाही. साडे काहीतरी गाडी भीती तकडे मी चला तर मित्रांनो, आजच्या दिवसभराचं काम झालेला. श्रमदान करू. आता 23 तारखेक तुमची गाडी येतलेच बरोबर. घसपटत येशाल पण येतलाच बरोबर. होय ना समीर शिंदे. हे समीर शिंदे मंडळाचे हे आहेत ते कोण कार्यकर्ते, धडाडीचे कार्यकर्ते आहेत. काय त्यांची ओळख नको, ह्याच्याकडे येते पुन्हा नंबर देऊ सांगते. तुम्हाला काढते माझा सांगते काय आता डबल बायचा कार्यक्रम बघायला. अरे कॅमेऱ्यात बघून सांगायचं असता. हे सांगणारे नाही, हे जरा लाजणारे आहेत. ते बाकी एका लाजत नाही पण एका असे लाजतले. सोमारांनी तकडे. तर मित्रांनो नक्की 23 तारखेक रात्री 10 वाजता संदीप पुजारी आणि अभिषेक शिरसाट यांची डबल बारी या. तेव्हा आतुरतेने बघू. गाडी तुमच्या वर कागद येतले कशी माती टाकलेली आम्ही रस्त्या. गाडी भाऊकरोडच्या रस्त्यांवर येतात डायरेक्ट घाटी येन. खाली बोर्ड लावलेलाच आहे कॅन्टीन पासून. तर विचारलास की पुन्हा तुम्ही येऊ शकतास. माती पडा करूया हवेच माती हवी आता करी. समोर सांगत होतो तुमका माती हवी आहे म्हणून. ऐकलाच नाही दादाचा रे. दादा सांगता तरी त्याचं ऐकतच नाही कोण. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ करण्याचं कारण म्हणजे की आपल्या कोकणातील माणसं काय करतात गावात राहून. फक्त कामधंदेच करीत नाहीत किंवा शेती करीत नाहीत की त्याचबरोबर बाकीचा काम सार्वजनिक कामात थांब रे च्या मध्ये बोला का देत माणूस सांग ना जेवणाचं काम करतो. आता बोल काय तर. आता काय तर सांग. आता या ठिकाणी कार्यक्रम थांबवतोय माती दुपारचा कार्यक्रम मिळतो दुपारचा जेवणाचा कार्यक्रम झाला आणि आता मातीचा थांबवतोय. व्हिडिओ कसं वाटलं तर नक्की कमेंट करून सांगा. तर चला मित्रांनो इथे थांबूया, पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी नको याच वाटेवर भेटाया. तर पंकज तिकडे कुठे चाललास तू. बोरेलो चला बाय बाय. अजून होई होते.